मंडळी आज माझ्या अगोदरच ही दोघं तयारी करून रेडी होती कारण ह्यांका आज खोल समुद्रात आतमध्ये फिराक घेऊन जायचा होता. खरं तर घेऊन जाणारच नसते पण आईन आदेश दिले आणखी नेमकंच आहे. आई बोलली जा रे बाबा एकदाच घेऊन ह्यांका. मग काय बाईक काढलो आणि डायरेक्ट स्टॉप घेतलं होतं म्हणजे निवती बंदर या ठिकाणी. बोट तर आपली रेडी होती फक्त ही आतमध्ये उतरायची बाकी होती. आजचा प्रवास आपण राजा मोंडकर यांच्या स्वामी कायाकिंग अँड बोटिंग सर्व्हिसेसद्वारे करत होतो. आपल्यासोबत काही पर्यटक सुद्धा होते जे की मालवण आणि देवबाग एक्सप्लोर करू गेलेले. तर मंडळी आपण सगळ्यात पहिलं स्पॉट बघितलं होतं म्हणजे गोल्डन रॉक. सूर्यकिरणा जेव्हा याच्यावरती पडतात ना एकदम सोन्यासारखं ह्यो खडक चमकता. हा की नाही एकदम जबरदस्त. पहिल्या स्पॉटला बाय बाय केलो आणि आपण येऊन पोहोचलो दुसऱ्या स्पॉटवरती बर्ड आयलंड वरती. मंडळी जेव्हा समुद्रात तुफान होता ना तेव्हा बहुतांशी पक्षी आसऱ्यासाठी याच ठिकाणी येऊन थांबतात. पक्षीप्रेमींसाठी ह्यो स्पॉट म्हणजे एकदम जन्नतच असा. मंडळी गौरी आणि दिव्याचा फर्स्ट टाइमच होतो त्यामुळे त्यांची एक्साइटमेंट ही एकदम नेक्स्ट लेवल वरती होती. त्यानंतर आपण पुढचं स्पॉट केलं ह्या सुंदर लाईट हाऊस. मंडळी ह्या लाईट हाऊस असा ह्या नवीन लाईट हाऊस असा आणि या ब्रिटिशकालीन लाईट हाऊस असा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या साईडला जुना लाईट हाऊस सुद्धा असा. या पोर्तुगीज कालीन लाईट हाऊस असा आणि पावसाळ्यात मोठमोठ्या लाटांमुळे इकडे काम करणं शक्य नव्हतं. त्याचमुळे नवीन लाईट हाऊस बांधण्यात इला. आणि मोस्ट व्हायरल लोकेशन म्हणजे ही म्हातारीची चूळ. या बघूच्यासाठी लाखो पर्यटक या ठिकाणी येतात. दोन खडकांच्या आतमधनं केलेलो प्रवास, समुद्राच्या आतमध्ये असलेले हे निवतीमधील मोठमोठे जुने गुफा या फक्त तुमका इकडेच अनुभव मिळताला. आणि मंडळी तुम्ही राहण्याची उत्तम सोय शोधत असाल तर तुमच्यासाठी बेस्ट म्हणजे आशियाना होमस्टे. तुमच्यासाठी उत्तम रूम्सची सुविधा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे AC नॉन AC रूम्स अवेलेबल असत. तुमच्या मागणीनुसार तुमच्यासाठी व्हेज नॉनव्हेज जेवणाची सुविधा आणि अस्सल घरगुती मालवणी जेवणाची टेस्ट असा. या सर्वांसोबतच म्हणजे महाराष्ट्रातील आपल्या कोकणातील सर्वात मोठा व्हायरल लोकेशन म्हणजे खवणेमधील ह्या कायाकिंग. तर मंडळी स्वामी कायाकिंग तुमच्यासाठी हे देखील सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. आपल्या खवणेमधील कांदळवनात लपलेले हे सुंदर सुंदर गुफा, नॉर्मल कायक सोबतच मंडळी तुमच्यासाठी ट्रान्सपरंट कायकची सुविधा आणि आपल्या सिंधुदुर्गात सर्वात प्रथम ट्रान्सपरंट कायकची सुविधा यांनी स्टार्ट केलेली असा. तर वाट कशाची बघताय, नंबरवरती दिलेलो असा पटापट कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा बुकिंग करा. आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.